NH7 TV न्यूज। घरकुल नसलेल्या लोकांना मदतीचा हात, ताडपत्री वाटप करून सरकार व प्रशासनाचा लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न। निहाल पांडे। वर्धा जिल्ह्यात 30,000च्या वर लोकांचे घरकुल प्रलंबित आहेत। वर्धा व सेलू या ठिकाणी 9 ते 10,000 लोकांना घरकुल अद्यापही मिळालं नाही। कित्येक लोकांची घरं आजही पडक्या स्थितीत आहेत। पावसाळ्यात घर गळते, पण काही स्वाभिमानी लोक असतात, स्वतः दिवसभर कष्ट करून रात्री कष्टाची भाकरी खातात, पण कोणासमोर हात पसरत नाही। अशा लोकांना युवा परिवर्तन की आवाज संघटनेद्वारे स्वतः भेटून त्यांना मदतीचा हात देत आहेत। संस्थेचे अध्यक्ष यांनी सांगितले की मोफत ताडपत्री वाटप मोहीम, ताडपत्री वाटप फक्त मदत नाही तर ही मोहीम आहे। सरकार विरोधात प्रतिकात्मक जन आंदोलन आहे। वर्धा जिल्हा झोपडपट्टी मुक्त झाला पाहिजे। सर्व गोरगरीब कष्टकरी लोकांना हक्काचे घर मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत। आम्ही ताडपत्री देऊन मदतीचा हात देत आहोत व सरकार व वर्धा प्रशासनाच्या विरोधात गांधीगिरी आंदोलन सुद्धा करत आहोत। आता तर ही लाज वाटत असेल तर सरकार आणि प्रशासन यांनी गोरगरीब लोकांना घरकुल द्या। आपण सुद्धा आपल्या परिसरामध्ये ताडपत्री देऊन घरकुल नसलेल्या लोकांची मदत करा। NH7 न्यूज ब्युरो रिपोर्ट वर्धा।